नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेयर्ड कंटेनर कसे बनवायचे हे दाखवणार आहे. पण ते सुरू करण्याच्या आधी क्विक अपडेट. मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बर्ड नेस्ट प्लांटर दाखवलं होतं, तर तेव्हा हे जेड प्लांट अगदी छोटंसं होतं आणि आता तुम्ही पाहू शकाल की मस्त मोठं झालं आहे आणि त्याला 2 ब्रांचेस सुद्धा आलेले आहेत. लेयर्ड कंटेनर बनवण्यासाठी आपल्याला मल्टीकलर सँड लागते. जर तुमच्याकडे मल्टीकलर सँड नसेल तर तुम्ही आपली रांगोळीचा कलरसुद्धा वापरू शकता. तर लेयर्ड कंटेनर बनवण्यासाठी मेन आहे असा एक कंटेनर घ्यायचा. मी इथे ग्लास कंटेनर घेतला आहे आणि हा अजून एक छोटासा ग्लास कंटेनर आहे. असा ग्लास कंटेनर तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये मिळेल. हा छोटा कंटेनर जो आहे त्यात आपण प्लांट लावणार आहोत आणि तो या मोठ्या कंटेनरमध्ये ठेवून बाजूने सँड लेअर करणार. जर असा छोटा कंटेनर तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही अशी छोटी मधाची बॉटल मिळते ती सुद्धा यूज करू शकता. मी या दुसऱ्या कंटेनरसाठी ही बॉटल यूज करणार आहे. ही मल्टीकलर सँड तुम्हाला मोस्टली एक्वारियममध्ये मिळेल. अदरवाईज तुम्ही रांगोळीचे कलर सुद्धा यूज करू शकता. कोणतेही छोटे प्लांट्स तुम्ही यूज करू शकता. आधी छोट्या कंटेनरमध्ये माती टाकून त्यात एक छोटंसं जेल प्लांट लावून घेते. आणि मग हा छोटा कंटेनर आपण ह्या मोठ्या कंटेनरमध्ये सावकाशपणे ठेवू. मग त्याच्या आजूबाजूने चमचा आणि पेपरच्या सहाय्याने मी सँडच्या लेअर क्रिएट करणार आहे. आतल्या छोट्या कंटेनरच्या एजपर्यंत मी लेअर करणार आहे. तुम्हाला आवडतील तसे कलर यूज करून तुम्ही छान लेयर्स तयार करू शकता. आपण हे 2 कंटेनर यूज करण्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा आतल्या प्लांट्सना पाणी घालू तेव्हा ही बाहेरची जी अरेंजमेंट आहे लेयर्सची ती डिस्टर्ब होणार नाही. अशाच पद्धतीने मी दुसरा कंटेनर सेट करून घेणार आहे. हे नॉन ड्रेनेज कंटेनर आहे, म्हणजेच त्यात पाणी कंटेनरमधून जाण्यासाठी काही मार्ग नाही. त्यामुळे पाणी अतिशय कमी घालायचं. अशा पद्धतीने आपले लेयर्ड सँड कंटेनर तयार झाले. हे वर्क डेस्कवर खूप छान दिसतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि अशाच क्रिएटिव्ह गार्डनिंग कॉन्टेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.